अतिशय महत्वाचा दिवस आहे आणि त्याच्यामुळं आम्ही सगळ्यांनी ठरवलं की आजच्या दिवशी जाऊन सिद्धिविनायकाचं दर्शन घ्यायचं. त्याप्रकारे सिद्धिविनायक मंदिरामध्ये आम्ही सगळेजण आलो, सर्वांनी दर्शन घेतलं. आज आमचं हाऊस चालू आहे, आता अधिवेशनाच्या आज कालचा दिवस तर काही काम झालं नाही, त्याच्यामुळं कालचं आजचं सगळी कामं उरकायची, त्याकरता तिथं चाललेलो आहे. आपण नेहमीच चांगल्या कामाची सुरुवात ह्या दर्शन घेऊन करतो. कुठं कोण पांडुरंगाचं दर्शन घेतं, आज आम्ही मुंबईत असल्यामुळं सिद्धिविनायकाच्या दर्शनाला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे तमाम आमचे सहकारी आले, लोकप्रतिनिधी आले आणि व्यवस्थितपणे दर्शन घेऊन आता आम्ही आमच्या पुढच्या कामाला चाललेलो आहे. त्याचा अर्थ आम्ही जे काही आता जनतेच्या समोर जाणार आहोत त्याच्यामध्ये त्या ठिकाणी जनतेने आम्हाला आशीर्वाद द्यावेत, सिद्धिविनायकाने आम्हाला आशीर्वाद द्यावेत, त्याकरता आम्ही ती व्हिक्टरीची खूण दाखवलेली आहे. शेवटी जनता जनार्दन सर्व काही काय असतं आणि तो मतदार राजा आहे. आम्ही लोकांचा विश्वास पुन्हा संपादन करण्याच्या करता त्यांच्या समोर जाणार आहोत. परंतु ह्या सगळ्या गोष्टीची सुरुवात एका चांगल्या दिवशी केली जाते, तो चांगला दिवस आज नेमका आलेला आहे, योग जुळून आलेला आहे आणि म्हणून आजचा दिवस आम्ही सगळ्यांनी निवडला. नाही, ये देखो आज का दिन अच्छा दिन था, इसीलिए हमने ये दिन चुना. आज ट्यूजडे भी है, सिद्धिविनायक का दिन है, गणराया का दिन है, इसीलिए हमने ये दिन चुना और सब लोग हमारे लोक प्रतिनिधि को लेके हम दर्शन के लिए आए थे. अभी ठीक ठाक दर्शन हुआ है, अच्छी तरह से दर्शन हुआ है, अभी हम वापिस विधिमंडल में जा रहे हैं. ये देखो बापा को आशीर्वाद मांगने के लिए सभी लोग आते हैं, आज इतनी भीड़ है यहाँ. वैसा हमने भी आशीर्वाद मांगा है, जरूर बापा हमें आशीर्वाद देगा. हाँ दिखाया था ना, हमें जो ठीक लगा वो हमने किया. तर अजित पवार हे माध्यमांशी संवाद साधत होते, विधिमंडळामध्ये असं जाणार असल्याची माहिती त्यांनी दिली. गणपतीच्या दर्शनानंतर ते विधिमंडळात आता रवाना होणार आहेत. अजित पवार माध्यमांशी संवाद साधत होते, सगळ्या आमदारांसह त्यांनी श्री सिद्धिविनायकाचं दर्शन घेतलंय. करायला मी उभा आहे 2017 सालीच, मुलीच नाही तर मुलांनाही नॉन प्रोफेशनल कोर्सेस म्हणजे आर्ट्स सायन्स कॉमर्स वगैरे ना, मुलीलाच नाही मुलांनाही 8 लाखापेक्षा कमी उत्पन्न असणाऱ्यांना 2017 पासूनच 100% फी माफ आहे. त्यामुळे प्रोफेशनलला 50% होती ती 100% गेली. एवढा बारकावा सुद्धा लक्षात न येता स्टेटमेंटबाजी करणार असाल तर प्रसिद्धी मिळेल तात्पुरती. आता तर नाही मिळणार, आता तुम्हाला लोक मूर्ख म्हणतील, पण प्रसिद्धी मिळण्याच्या बरोबरीने समाजामध्ये एक अस्वस्थता आपण निर्माण करतो आणि ही जी मोठ्या प्रमाणावर विरोधकच नाही काही विद्वानांची सुद्धा समाजामध्ये उगाच अस्वस्थता निर्माण करण्याची परंपरा सुरू झालेली आहे. त्याला एक मोठा शब्द आहे जो मी आता वापरणार नाही, पण एक परंपरा सुरू झाली आहे की सारखं अस्वस्थता निर्माण करायची, सारखं अस्वस्थता निर्माण करायची. म्हणजे मुंबई आणि MMR मध्ये पेट्रोल डिझेलवरचा वॅट कमी झाला हे नाही लिहायचं, तर मुंबई आणि MMR मध्ये कुठेतरी CNG वर 10 पैसे वाढले ते मांडायचं. म्हणजे हे बघा वाढलं, अरे ते कमी केलं ना ते बोला ना, नाही नाही ते कळलं ते तुमचं कामच आहे. माझ्यापुरतं म्हणायचं झालं तर मी हे महाराष्ट्रातल्या सगळ्या मुलींना क्लिअर करू इच्छितो, माझ्या बहिणींना क्लिअर करू इच्छितो की नॉन प्रोफेशनल म्हणजे आर्ट्स सायन्स कॉमर्स वगैरे आणि प्रोफेशनल सगळ्यांना 100% फी माफ सरकारने केली. त्यातल्या नॉन प्रोफेशनलला 17 पासूनच केली, प्रोफेशनल राहिली होती ती आता केली. मुलांनाही तर अजित पवारांसह सर्व आमदारांनी देवदर्शन घेतलं, तर अजित पवार यांच्यासह राष्ट्रवादीचे सगळे आमदार श्री सिद्धिविनायकाच्या दर्शनाला पोहोचलेले होते. सगळ्यात महत्वाचं म्हणजे छगन भुजबळ आणि हसन मुश्रीफ अनुपस्थित असल्याची माहिती समोर येते, त्यामुळे आता चर्चांना देखील उधाण आलंय.
आताची सगळ्यात महत्त्वाची आणि मोठी बातमी आपण पाहतोय. राष्ट्रवादीच्या आमदारांनी अजित पवार यांच्यासह सिद्धिविनायकाचं दर्शन घेतलं. सगळे आमदार सोबत होते, मात्र या आमदारांमध्ये छगन भुजबळ आणि हसन मुश्रीफ मात्र कुठंच दिसलेले नाहीयेत. आताची सगळ्यात महत्त्वाची आणि मोठी ब्रेकिंग अपडेट आपण पाहतोय. राष्ट्रवादीच्या सगळ्या आमदारांनी विधिमंडळात जाण्यापूर्वी श्री सिद्धिविनायकाचं दर्शन घेतलं. राष्ट्रवादीचे मंत्री देखील उपस्थित होते, सगळे आमदारही उपस्थित होते, मात्र या सगळ्यांमध्ये छगन भुजबळ आणि हसन मुश्रीफ मात्र अनुपस्थित असल्याची माहिती समोर येते. त्यानंतर मात्र आता चर्चांना उधाण आलेलं आहे. आताची सगळ्यात महत्त्वाची आणि मोठी बातमी आपण पाहतोय. राष्ट्रवादीच्या सगळ्या आमदारांनी अजित पवार यांच्या नेतृत्वामध्ये जात सिद्धिविनायकाचं दर्शन घेतलं. राष्ट्रवादीचे मंत्री आमदार सगळे या दरम्यान उपस्थित होते, मात्र छगन भुजबळ आणि हसन मुश्रीफ गैरहजर असल्याची माहिती समोर आलेली आहे. या संपूर्ण सिद्धिविनायकाच्या दर्शनामध्ये छगन भुजबळ आणि हसन मुश्रीफ मात्र अनुपस्थित होते, त्यामुळे आता चर्चांना उधाण आल्याचं पाहायला मिळत आहे. छगन भुजबळांच्या संदर्भातल्या चर्चा या आधी देखील सुरू झालेल्या होत्या. छगन भुजबळ हे अजित पवारांसोबत नाराज असल्याच्या चर्चाही सुरू झालेल्या होत्या. मात्र आज राष्ट्रवादीचे सगळे आमदार अजित पवार यांच्यासोबत सिद्धिविनायकाच्या दर्शनाला गेलेले असताना छगन भुजबळ मात्र त्या ठिकाणी नव्हते. सगळ्यात महत्त्वाची अपडेट आपण पाहतोय. हसन मुश्रीफ या ठिकाणी उपस्थित होते, मात्र छगन भुजबळ हे अनुपस्थित असल्याची माहिती समोर आलेली आहे. आताची सगळ्यात महत्त्वाची आणि मोठी बातमी आपण पाहतोय. अजित पवार यांच्यासह सर्व आमदारांनी देवदर्शन केलं, मात्र छगन भुजबळ यामध्ये कुठंच दिसलेले नाहीयेत. आपल्या प्रतिनिधी मीनाक्षी म्हात्रे आपल्याशी जोडल्या जात आहेत, त्यांच्याकडून या बातमीच्या संदर्भातले अधिकचे अपडेट घेऊयात. मीनाक्षी, राष्ट्रवादीचे सगळे आमदार मंत्री अजित पवारांच्या नेतृत्वामध्ये सिद्धिविनायकाच्या दर्शनाला पोहोचलेले होते, मात्र यामध्ये काही आमदार उपस्थित नव्हते. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे छगन भुजबळ या ठिकाणी उपस्थित नव्हते. नक्कीच आपण पाहू शकतो की आज अजित पवार आणि त्यांचे सगळे मंत्री आणि आमदार जे आहेत ते सगळेच सिद्धिविनायक गणपती बाप्पाच्या दर्शनासाठी पोहोचले होते. अवघ्या काही मिनिटांपूर्वीच त्यांनी बाप्पाचं दर्शन घेतलेलं आहे. या पद्धतीत आपण पाहतोय की लोकसभा निवडणुकीनंतर आता विधानसभा आणि विधान परिषदेच्या पार्श्वभूमीवरती प्रचाराला सुरुवात होणार आहे. आणि त्यापूर्वीच आपण पाहतोय की प्रचाराच्या सुरुवातीपूर्वीच गणपती बाप्पाच्या दर्शनाने, म्हणजे गणपती बाप्पाच्या चरणी नारळ फोडून प्रचाराची सुरुवात जी आहे ती करणार आहे. त्यामुळे आपण पाहू शकतो की अजित पवार आणि त्यांचे सगळेच आमदार आणि सगळेच मंत्री जे आहेत ते आज गणपती बाप्पाच्या दर्शनासाठी दादर इथल्या सिद्धिविनायक मंदिरामध्ये दाखल झाले. एकूणच आपण पाहू शकतो की विधानसभा आणि विधान परिषदेचा निर्विघ्नपणे निवडणुका ज्या आहेत त्या पार पडाव्या यासाठी बाप्पाच्या दर्शनासाठी पोहोचलेले प्रचाराचा नारळ जो आहे तो फोडलेला आहे आणि आजपासून प्रचाराला खरं तर सुरुवात होणार आहे. आपण पाहतोय की विशेषतः छगन भुजबळ जे आहेत ते आज या ठिकाणी पाहायला मिळाले नाहीयेत. एकूणच सध्या जर आपण पाहिलं तर अनेक मंत्री आणि आमदार जे आहेत ते मागच्या काही दिवसांपासून. मीनाक्षी, नवाब मलिक उपस्थित होते का? आपण पाहिलं तर नवाब मलिक हे देखील उपस्थित नव्हते, यांच्या सोबतच छगन भुजबळ हे देखील उपस्थित नव्हते. काही कारणावस्थेत ते उपस्थित नसल्याची देखील माहिती मिळत आहे. खरं तर पाहिलं तर काही आमदार जे आहेत ते नाराज असल्याच्या मागच्या काही दिवसांपासून चर्चा होती, पण मात्र आजच्या दिवसाला सगळेच आमदार मंत्री उपस्थित असताना नवाब मलिक आणि यासोबतच छगन भुजबळ हे उपस्थित नव्हते. खर तर प्रचाराचा नारळ फोडणार होते आज आणि आजच्या दिवसाला ते उपस्थित नसल्यामुळे एक वेगळीच चर्चा जी आहे ती पुन्हा एकदा या ठिकाणी पाहायला मिळते. त्यामुळे एकूणच अजित पवार आता सगळ्याच आमदार आणि त्यांच्या पक्षातल्या सगळ्याच मंत्र्यांना घेऊन विधिमंडळात गेलेले आहेत. आज आपण पाहिलं तर विधिमंडळामध्ये महत्वाचा दिवस आहे, कारण पुरवणी मागण्या ज्या आहेत त्या आज अजित पवार सादर करतील. त्याच पार्श्वभूमीवरती त्यापूर्वीच आपण पाहू शकतो की अजित पवार आणि त्यांच्या पक्षातले सर्वच आमदार आणि मंत्री जे आहेत ते बाप्पाच्या दर्शनासाठी. मीनाक्षी, महत्वाची अपडेट या बातमीच्या संदर्भातले तू पोहोचवलेले आहे, तुर्तास धन्यवाद. लोकशाही मराठी ऐका, पहा, जागरूक रहा.